नमस्कार, भीमा खोरे अपडेटमध्ये आपले स्वागत। धरण अपडेट अचूक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर अवश्य सबस्क्राइब करा। भीमा खोऱ्यात घाटमाथ्यावर मागील 24 तासात पावसाने दमदार हजेरी लावली। भीमाशंकर येथे 183 मिलीमीटर, लोणावळा येथे 124 मिलीमीटर, मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी येथे 73 मिलीमीटर, आंध्रा धरण पाणलोट क्षेत्रात सावले येथे 142 मिलीमीटर, पवना धरण पाणलोट क्षेत्रात कोळे येथे 82 मिलीमीटर, तसेच कळमोडी धरणावरती 28 मिलीमीटर, चास कमान 25 मिलीमीटर, वडवेळे 44 मिलीमीटर, आंध्रा 25 मिलीमीटर, पवना 115 मिलीमीटर, मुळशी 54 मिलीमीटर, टेमघर 50 मिलीमीटर, वरसगाव 33 मिलीमीटर, तर पानशेत धरणावर 32 मिलीमीटर पावसाची नोंद झाली। वडद धरणातून 2316 क्युसेक्स, चिल्लेवाडीमधून 2146 क्युसेक्स, कळमोडीमधून 1126 क्युसेक्स, वडवेळेमधून 388 क्युसेक्स, कासारसाईमधून 400 क्युसेक्स, तर खडकवासलामधून 3424 क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सोडला जात आहे। आज 28 जुलै सकाळी 6च्या अहवालानुसार भीमा खोरे धरण स्थिती: पिंपळगाव जोगे 9.16%, माणिकडोह 39.40%, एडगाव 83.65%, वडद 53.34%, डिंबे 58.04%, घोड 5.21%, विसापूर 9.49%, चिल्लेवाडी 79.06%, कळमोडी 100%, चास कमान 90.91%, भामा आस्केड 68.93%, वडवेळे 86.80%, आंध्रा 78.72%, पवना 77.82%, कासारसाई 88.54%, मुळशी 72.17%, टेमघर 51.89%, वरसगाव 69.25%, पानशेत 76.58%, खडकवासला 98.41%, अशा प्रकारे टक्केवारी झाली आहे। भीमा खोऱ्यातील उजनी धरणात दौंड येथून येणाऱ्या विसर्गात काल सायंकाळच्या तुलनेत 1961 क्युसेक्सने घट झाली असून सकाळी 6 वाजता दौंडचा विसर्ग 14659 क्युसेक्स इतका आहे। परंतु पुणे बंडगार्डन येथील विसर्ग काल सायंकाळच्या तुलनेत सकाळी 4868 क्युसेक्सने वाढला। तो आज सकाळी 15259 क्युसेक्सवरती पोहोचला असल्याने येत्या काही तासात दौंडच्या विसर्गात पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे। उजनीत मागील 24 तासात 1.94 टीएमसी पाणीसाठा जमा झाला। सकाळच्या आकडेवारीनुसार उजनी धरण पाणी पातळी 490.100 मीटर, एकूण पाणीसाठा 57.45 टीएमसी, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 6.21 टीएमसी, तर धरण टक्केवारी उणे 11.59% आहे।